नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षय राऊत या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अमरावती विद्यापीठामध्ये कॉलेजला आता फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना फॉर्म भरायची गरज नाही आहे अशी एक न्यूज आलेली आहे, त्याबाबत आपण बोलणार आहोत। त्यानंतर रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी म्हणजेच SRTMNU या विद्यापीठाचे संपूर्ण डिटेल आपण आज कळवणार आहोत। एक्झाम फॉर्मची लास्ट डेट किती आहे, एक्झाम फॉर्म कधी भरायचा आहे तुम्हाला, याबाबत आपण पूर्ण परिपत्रकाची सविस्तर चर्चा करणार आहोत। आपण जर अनअकॅडमीला जॉईन केलेलं नसेल तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। बेस्ट प्लॅटफॉर्म आहे MHT CET 2021 साठी। एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये, म्हणजे 12 आणि 13,000 रुपयामध्ये तुम्ही वर्षभराचं शिक्षण, 2 वर्षाचं शिक्षण हे 24,000मध्ये घेऊ शकता, जी की एकाच टीचरची प्राईज आपल्या सिटीमध्ये असते। तर मित्रांनो, लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। आलेले इव्हनिंग बॅचेस फॉर MHT CET 2021 PCB ग्रुपसाठी टॉपिक कवर आहे। त्यामध्ये सर्व फिजिक्स झालं, केमिस्ट्री झालं। शेड्यूल तुम्ही बघू शकता 11 जानेवारीपासून स्टार्ट झालेलं आहे। त्यानंतर 11 जानेवारीला ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर, तर 12 जानेवारीला ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन मॅटर पार्ट 2 हे तुम्हाला शिकायला मिळेल। खूप छान छान टॉपिक हे आपल्याला कवर करून मिळेल। सिमिलर बॅचेससुद्धा अवेलेबल आहे आणि रँक बूस्टर बॅच पण सुद्धा आहे PCMB ग्रुपसाठी। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। 10% तुम्हाला डिस्काउंट मिळेल माझा रेफरल कोड जर तुम्ही यूज केला तर। तुम्ही ही न्यूज बघत असाल, अमरावती विद्यापीठामध्ये म्हणजेच कॉलेज लेवलला आता फॉर्म भरला जाणार आहे। कॉलेजला लॉगिन ID आणि पासवर्ड दिला जाणार आहे। त्यानंतर तुमची माहिती कॉलेज घेईल आणि कॉलेजेस हे फॉर्म भरून देतील। आता तुम्हाला कोणताही फॉर्म भरायचं काम नाही। आता मॅक्झिमम विद्यार्थी फार्मसी इंजिनिअरिंगचे असतील तर त्यांना माहिती आहे की ऑनलाईन फॉर्म हे आपल्याला भरावं लागत होते। त्यामध्ये तुम्हाला माहिती फिलअप करून कॉलेज द्यावं लागत होती, रिसिप्ट वगैरे, ते कॉलेज बघून घेत होतं। आता सर्वस्व तुम्हाला काहीच करायचं काम नाही आहे, कॉलेज ही माहिती भरतील अशी न्यूज लोकमतद्वारे दिलेली आहे। मात्र ऑफिशियल GR अद्याप आतापर्यंत आपल्यापाशी पोहोचलेलं नाही आहे। आता काही विद्यार्थ्यांनी मला असं म्हटलं की सर हे योग्य झालं की अयोग्य झालं, तर माझ्या मते जरी जे एक्झाम फॉर्म आहे ते विद्यार्थ्यापाशीच असायला पाहिजे होते, भरायला पाहिजे होते। कारण यामध्ये काय होईल, आता विद्यार्थ्यांना फीसाठी खूप जास्त त्रास कॉलेजवाले देतील की तुम्ही अगोदर फीस कंप्लीट करा, त्यानंतरच तुम्हाला आम्ही फॉर्म हे तुमचे भरू आणि वरती पाठवू, नाही तर तुमचे फॉर्म हे आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही। या प्रकारची सुद्धा थोडीशी अडवणूक विद्यार्थ्यांची होऊ शकते। त्यामुळे माझ्या मते हा निर्णय थोडासा वेगळा झाला असता तर थोडंसं छान झालं असतं। आता त्यानंतर बोलूया आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडबाबत। हा GR तुम्ही बघू शकत असाल, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांनी काढलेला आहे। सर्क्युलर फॉर सबमिशन ऑफ एक्झामिनेशन फॉर्म फॉर विंटर 2020 एक्झाम, जी तुमची हिवाळी परीक्षा आहे त्यासाठी लास्ट डेट वगैरे काय आपण एकदम शॉर्टमध्ये एक्सप्लेन करणार आहोत। कोणकोणत्या कोर्सेससाठी आहे तर तुम्ही बघू शकता इथे BEd, MPEd, LLB, फार्मसी, इंजिनिअरिंग। तर हा GR माझ्या इंस्टाग्राम पेजला अपलोड आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर हा कोर्सेस बघू शकता कोणकोणत्या कोर्सेससाठी अपलोड आहे। फक्त इथं समजण्यासारखा पॉईंट आहे की अदर दॅन फर्स्ट इयर ऑफ UG अँड फर्स्ट इयर PG कोर्सेस, म्हणजेच जे नेमकेच फर्स्ट इयरला गेले त्यांच्यासाठी हा नाही आहे, त्यांच्या एक्झाम ह्या थोड्याशा लेट होतात, त्यामुळे यामध्ये दिलेलं नाही। फर्स्ट पॉईंट आहे, तुमचा जो फॉर्म सबमिट करायचा आहे ती लास्ट डेट आहे स्टुडंटसाठी 18 जानेवारी। जर तुम्हाला ड्राफ्ट, डिमांड ड्राफ्ट वगैरे जर असेल, तुमचं पेमेंट असेल तर 19 जानेवारी, एक दिवस हे लेट घेतील। त्यानंतर जर तुम्हाला एन्युअलवर भरता आला नाही तर 100 रुपये लेट फीस भरून 25 तारखेपर्यंत तुम्ही भरू शकता। 25 जानेवारीपर्यंत 100 रुपये मात्र तुम्हाला लेट फीस लागेल। थर्ड नंबरचा पॉईंट आहे की आणखी जास्त लेट जर झालं तुम्हाला 100 रुपये तर फीस भरावंच लागेल, जेवढी एक्झाम फीस आहे ती पण, आणि 50 रुपये पर डेने असं भरून 26 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान तुम्ही हे भरू शकता फॉर्म। म्हणजेच समजणार की लास्ट डेट काय आहे, 1 रुपयानं देता, म्हणजे जेवढी एक्झाम फीस तेवढी 18 जानेवारी। जर आणखी लेट झाले तर 25 जानेवारी 100 रुपये एक्स्ट्रा, आणखी लेट झाले 30 तारखेपर्यंत, 30 जानेवारीपर्यंत, तर मात्र तुम्हाला 50 रुपये पर डे प्लस एक्स्ट्रा 100 रुपये द्यावे लागणार आहे। त्यानंतर कॉलेज कधी सबमिट करणार आहे, नांदेड डिस्ट्रिक्टसाठी दिलेलं आहे 27 जानेवारी, लातूर डिस्ट्रिक्टसाठी 28 जानेवारी, परभणी आणि हिंगोलीसाठी 29 जानेवारी। या लास्ट डेट कॉलेज सबमिट करेल कोणापाशी, युनिव्हर्सिटीपाशी। तर असं पूर्ण शेड्यूल आहे। याहून दिलेलं आणखी की फीज वगैरे जे ते GR आपण दिलेलं आहे। तुमची फीज किती आहे तुम्हाला माहीत नसेल तर मी हा जो पूर्ण परिपत्रक आहे, हा परिपत्रक माझ्या इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही हा बघू शकता। तर आपण हा पूर्ण GR डिस्कस केलेला आहे। लवकरात लवकर मित्रांनो आपले एक्झाम फॉर्म, तर असे आज आपण
नांदेड विद्यापीठाचं परिपत्रक डिस्कस केलं. नांदेड विद्यापीठाबाबत आणखी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे कॅरी ऑन बाबतची, ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये कळवेल. अमरावती विद्यापीठाबाबत काही लेटेस्ट अपडेट जी आर आला विंटर एक्झाम बाबत, तर ती लवकरात लवकर तुम्हाला याच यूट्यूब चॅनलला मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून अशीच लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.